नमस्कार, मी भरत मुकुंद तामणकर. भारत भ्रमंती चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपल्याबरोबर उपस्थित आहेत श्री अभिजित प्रभाकर जोशी, जे पुणे येथे राहतात. त्यांनी नर्मदा माईची 2019 ते 2020 यावर्षी परिक्रमा केली आहे. त्यानंतर त्यांनी 2022 ते 2023 यावर्षी पण परिक्रमा केली आहे नर्मदा माईची, 3500 किलोमीटरची पूर्ण पायी. तर त्यांच्या परिक्रमेच्या अनुभवाविषयी आज आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. तर नमस्कार अभिजित दादा, तुमचं भारत भ्रमंती चॅनलवर मी स्वागत करतो. नमस्कार. नमस्कार. नर्मदे हर. नर्मदे हर. तर तुमचं थोडक्यात इंट्रोडक्शन तुम्ही प्रेक्षकांना द्यावं असं मी तुम्हाला विनंती करतो. नमस्कार सर्व रसिक प्रेक्षकांसाठी. माझं नाव अभिजित प्रभाकर जोशी. मी पुणे येथे राहतो आणि 2 परिक्रमा केल्यात. त्यातली एक पूर्ण झाली आणि एक अपूर्ण झाली, खंडित झाली पहिली, आणि दुसरी मात्र पूर्ण झाली माझी. तर हे सुरू करायच्या अगोदर एक आपण नर्मदा मैयाचं स्मरण करूया. सवेंदु सिंधु सुस्खलत तरंग भंग रंजितम द्विषत सुपापजातकारी वारी संयुतम कृतांत दूत कालभूत भीतिहारी वर्मदे त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे. नर्मदे नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे हर. नमस्कार. तर तुम्ही पूर्वी काय करत होतात? म्हणजे आता रिटायर असाल तर पूर्वी काय करत होतात आयुष्यात? मी पूर्वी एका म्हणजे खाजगी बँकेमध्ये, प्रायव्हेट बँकेमध्ये कामाला होतो. त्याच्यानंतर मी 2019 साली VRS घेतली. 2019 साली VRS. हा. तर तुम्हाला परिक्रमा करायची इच्छा का निर्माण झाली? काय कारण घडलं त्याला? त्याच्या अगोदर म्हणजे ज्यावेळेला मी बँकेमध्ये कामाला होतो, तर दुपारच्या लंच ब्रेक मध्ये आम्ही एकत्र जेवायला बसायचो. त्यावेळेला आमचे सर होते, देवस्थळी सर म्हणून. तर त्यांच्या पुतण्याने परिक्रमा पूर्ण केली होती आणि ते जवळजवळ 20-22 वर्षाच्या दरम्यान आहेत. मग ते त्यांचे अनुभव सांगायचे सारखे. म्हणजे पहिल्यांदा तिथं हे कळालं की नर्मदा मैयाच्या बद्दल माहिती. आणि त्याच्यानंतर आपल्या चितळी मैया आणि बाबाजी यांचे YouTube वरती 20 भाग आहेत. तर ते 20 भाग मी ऐकले. म्हणजे त्याच्यामध्ये सारखे सारखे ऐकत, पारायण म्हटलं तरी चालेल, म्हणजे सगळं. आणि त्याच्यामध्ये एक स्फूर्ती मिळाली की एक म्हणजे मैया जर पायात अनवाणी परिक्रमा करू शकतात 1.5 वर्ष, तर आपण का करू शकत नाही, ही एक स्फूर्ती तिथून मला पहिल्यांदा मिळाली. आणि याच्या अगोदर अशी घटना आली, रिटायर्ड झाल्यानंतर माझे जरा म्हणजे हेल्थ इश्यू झाले. 2 अँजिओप्लास्टी झाल्या आणि त्याच्या अगोदर पायाचं ऍक्सिडेंट झाला गुडघ्याचा. त्याच्यामध्ये 2 मोठे पायात स्क्रू आहेत. नंतर मग ते डॉक्टरांचे परवानगी त्यांनीच दिली आणि त्याप्रमाणे म्हणजे परिक्रमेला मी सुरुवात करायचा निश्चय केला आणि त्याप्रमाणे परिक्रमेला सुरुवात केली. बरं, परिक्रमेला निघताना तुम्ही एकटे निघालात की कोण बरोबर होतं तुमच्या? नाही, मी सुरुवातीपासून एकटाच होतो मी. आणि पुस्तकं वगैरे म्हणजे जास्त नाही वाचली, पण ह्याच्यात ऐकून, लोकांचे अनुभव ऐकून माहिती होतं कसं जायचं, काय जायचं. त्याप्रमाणे ओंकारेश्वर पर्यंत मी गेलो. इंदोर वगैरे करून ओंकारेश्वरला गेलो. बरोबर. ओंकारेश्वर वरनं तुम्ही परिक्रमा जेव्हा सुरू केलीत पहिल्या दिवशी, तर पहिल्या दिवशी तुमचं चालण्याचे कसे अनुभव राहिले पहिल्या परिक्रमेबद्दल? पहिल्या परिक्रमेचं सांगायचं म्हणजे तिथून आम्ही निघालो, पण तोपर्यंत माहिती नव्हतं की मैयाच्या किनाऱ्याने जायचं का रस्त्याने जायचं. आणि ज्याला आपले संकल्प पूर्ती होते, मग त्याच्यानंतर एक पाऊल ज्याला टाकतो, त्यावेळेला सगळं मैयाच्या इच्छेने होतं. मैयाला जसं वाटतं त्याप्रमाणे ती आपल्याकडून करून घेते. आपण फक्त निमित्त असतो, सगळं चालवत ती असते. मग तिथून मग रस्त्यानेच मी गेलो. मग एक रोटी आश्रम लागला सुरुवातीला. मग तिथं थांबलो. मग तिथून मग दुपारचं भोजन प्रसादी वगैरे घेतलं आणि तिथून मग 15 किलोमीटर वरती एक गाव लागलं, म्हणजे मैयाचा जो पूल आहे त्याच्या अगोदर. मग तिथं मग मुक्कामाला होतो. मग पहिल्या दिवशीचं हे असं. पहिल्या दिवशी जेव्हा तुम्ही चालायला सुरुवात केली परिक्रमेत, तर तेव्हा आपल्याला अशी सवय नसते की उन्हातान्हात वजन घेऊन चालायचं.
मग तेव्हा तुमचा बरोबर. अनुभव कसा राहिला? हा, सुरुवातीचं म्हणजे 5 किलोमीटरचा जो आश्रम आहे तिथपर्यंतच म्हणजे कळून चुकलं की हे काय अवघड काम नाहीये म्हटलं. हम्म, इथं मैयाची पूर्ण म्हणजे आपल्याला श्रद्धा विश्वास ठेवायला लागणार आणि तसंच स्वामी समर्थांच्या वरती निष्ठा ठेवलं हम्म, तरच हे होईल. आणि अजून एक सांगतो, हम्म, हा म्हणजे अनुभव मी स्वतः घेतला की लहान असताना आपण जे एक गोष्ट ऐकलेली आपण हम्म, सश्याची आणि कासवाची, हम्म. तर म्हटलं ह्याच्यामध्ये आपल्याला असं होऊनच जर गेलो तर परिक्रमा आपली निश्चित 100% मैया पूर्ण करून घेणार. बरोबर. म्हणजे हा अनुभव मला तिथंच आला म्हणजे. स्लो चाललं तरच होणार ते. बरोबर. हो हो हो. हे स्पर्धा कोणाशी करायची नाही. हा, बरोबर आहे, बरोबर. आणि परिक्रमेत आपलं ते एक हेच आहे ना, एक निरंजन, दो सुखी, तीन दुःखी, चार खटपटी. हा, 3 में त्यामुळे खटपट, 4 तो दुखी. अनुभव हा, चार हम्म, दुःखी असं. हम्म. त्यामुळे बरोबर, तो अनुभव होताच. बरोबर. बऱ्याच लोकांचे मला फोन येत असतात. त्यांना नर्मदा माईची पूर्ण परिक्रमा करायची असते, परंतु पायी करणं त्यांना शक्य नसतं. तर त्यांच्यासाठी उत्तम असा पर्याय आहे की त्यांनी बसनी परिक्रमा करावी. आणि बसनी परिक्रमा करण्यासाठी उत्तम पर्याय आहे ठाण्यातील दोस्ती टूर्स अँड ट्रॅव्हल्स ही कंपनी. ठाण्यातील दोस्ती टूर्स अँड ट्रॅव्हल्स हे बसनी नर्मदा माईची शास्त्रोक्त पूर्ण परिक्रमा आयोजित करतात. निवासाची व भोजनाची अतिशय उत्तम व्यवस्था असते. ज्यांनी पण आत्तापर्यंत दोस्ती टूर्स अँड ट्रॅव्हल्सतर्फे परिक्रमा पूर्ण केली आहे माईची, त्यांच्याशी मी स्वतः बोललेलो आहे. त्यांचे अनुभव अतिशय चांगले आहेत. तर तुम्ही सुद्धा या सुविधेचा लाभ घेऊ शकता. त्यांचे फोन नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तसेच या व्हिडिओमध्ये पण देणार आहे. त्यांना फोन करून तुम्ही तुमच्या परिक्रमेबद्दल त्यांच्याशी बोलू शकता. तसेच ते इतरही सहली आयोजित करतात, त्यांची पण विस्तृत माहिती त्यांना तुम्ही फोन करून घेऊ शकता. परिक्रमेत तुमच्या पहिल्या परिक्रमेबद्दल बोलूया आपण, जी खंडित झाली हो होती. हो. तर त्याच्यातले बरोबर. तुमचे अनुभव कसे राहिले, म्हणजे काय माईचे अनुभव आले तुम्हाला, त्याच्याबद्दल काय सांगाल? हा, माईचे अनुभव खूप आले. आणि परिक्रमा सुरू केल्यानंतरच मला सियाराम बाबांचा म्हणजे प्रत्यक्ष दर्शन मला तिथं घडलं. हम्म, आणि दोन्ही वेळेला त्यांचं दर्शन मिळालं हम्म, विशेष म्हणजे. हम्म, आणि त्याच्यानंतर असं म्हणजे जास्त करून मी काय हे नव्हतं ठरवलं की कसं जायचं काय जायचं, जशी मैया चालवेल तसं बऱ्यापैकी अंतर मैयाच्या किनाऱ्याने जात होतो, काही वेळेला शेतातून, काही वेळेला रस्त्याने. असं करत करत मी समुद्र मार्गाला येऊन पोचलो, जिथं आपण तट परिवर्तन करतो हो. तिथं. हम्म, आणि बोटीत बसून पलीकडे गेलो. हम्म, आणि त्याच्यानंतर साधारण 90 किलोमीटर अंतर गेल्यानंतर भरूच नावाचं गाव लागतं. तर तिथं माझी खरी परिक्रमा तिथं खंडित झाली. खंडित झाली म्हणजे का, तर एक 7-8 दिवसापूर्वी म्हणजे त्या काळात म्हणजे संध्याकाळ झाली की ताप यायचा आणि खोकला यायचा असं व्हायचं. हम्म, आणि जातच नव्हता. मग त्या आश्रमात गेलो, तर त्या आश्रमातल्यानी औषध वगैरे दिली. हम्म, मग नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी रविवार होता, मग त्याने विचारलं, बाबाजी बुखार कम हुआ है क्या, खांसी गई क्या? मी म्हटलं नाही, कुछ नहीं फरक. मग ते म्हणले आगे मत जाओ, आगे पहाड़ी वाला रास्ता है, आपको कुछ सुविधा नहीं मिलेगी, आप वापस पीछे जाओ और बड़ा उधर अस्पताल है उधर दिखाओ. म्हटलं ठीक आहे. मग परत मागे गेलो आणि तिथं मुक्काम केला, म्हणजे दवाखान्यात दाखवलं सिव्हिल हॉस्पिटलमध्ये. तर मग तिथं गेल्यानंतर त्यांनी टेस्ट केल्या 1-2 दिवसांनी, तर कोविड पॉझिटिव्ह म्हणून डिक्लेअर केलं त्यांनी. मग त्यामुळे 15 दिवस तिथंच राहिलो. मग त्याच्यानंतर परत त्यांनीच सांगितलं मला, ज्यावेळेला ते ईसीजी वगैरे काढतात त्यावेळेला त्यांना कळलं की हार्टमध्ये प्रॉब्लेम आहे, म्हणून ते म्हणले नका जाऊ म्हणून असं. आणि बरोबर, तिथून मी पहिली परिक्रमा खंडित केली मी. आणि बरोबर. माहिती नव्हतं मला, पहिलीच होती वेळ की हम्म, आपण जी मैया बरोबर घेतो ती जर मी परत पुण्यात घेऊन आला असतो, तर परत ज्यावेळेला मी गेलो त्यावेळेला तिथून मला पुढे कंटिन्यू करता आले असते. पण मी तिथं पण तिथं जे मैयाचा आश्रम होता, काहीतरी नाव आहे, तो पण छान आहे आश्रम. हम्म, तर त्या आश्रमात मैयाच्या शेजारी शंकराचं देऊळ होतं. मग तिथं मी ते जल जे आहे ना ते ह्याच्यात अभिषेक पात्रामध्ये हे करून टाकलं विसर्जन. हम्म, त्याच्यामुळे तिथं मला परत सुरुवातीला दुसऱ्या वेळेला सुरुवातीपासून करावी लागली. बरोबर, हा पहिल्या परिक्रमेचं आहे. बरोबर. मग दुसऱ्या परिक्रमेमध्ये तुम्ही हम्म. चालताना तुम्हाला कसे कसे अनुभव आले मैयाचे, त्याच्याबद्दलच? चालताना खूप छान अनुभव येत होते. हम्म, म्हणजे की आपण काय म्हणजे
तुम्हाला सांगतो की बऱ्याच लोकांचं असं असतं, म्हणजे तुमचे पण मी चॅनलवरती ऐकलेत, बऱ्याच लोकांचे ऐकलेत अनुभव. सांगतात की मनात इच्छा आली की ते मैयानी पूर्ण करून घेतलं, अमुक करून घेतलं. बरेच असं ऐकलंय. पण बरोबर. मला ह्याच्या व्यतिरिक्त वेगळं सांगायचंय की आपल्याला काय पाहिजे ती मैया ठरवत असते. बरोबर. आणि तीच गोष्ट आपल्याला प्रत्येक वेळेला ती देत असते. म्हणजे काय, समजा तुम्हाला इसेन्शियल चपला तुटल्या, बॅग तुटली, तर त्याचे प्रयोजन पुढच्या गावात ती करून ठेवत असते प्रत्येक वेळेला. हे असे बरोबर. अनुभव खूप आले. हम्म. तुम्ही जेव्हा परिक्रमा करायचं ठरवलं हम्म. दुसरी, त्यावेळेला हा. त्याची तयारी तुम्ही कशी केली? त्याची तयारी म्हणजे कसं होतं, आधीची तयारी झालेलीच होती माझी. मानसिक तयारी ह्याच्यामध्ये मेन म्हणजे मानसिक तयारी आणि शारीरिक तयारी महत्वाची आहे. हम्म. आणि घरातले जे आहे, आमचे आई वडील किंवा मिसेस, मुलगा हे जे आहेत यांचे आपल्याला परिक्रमा पूर्ण करण्यासाठी परवानगी मिळणं फार महत्वाचं आहे. बरोबर. म्हणजे ते मिळालं की झालं, म्हणजे हम्म. आपलं काम सफलच सुरू होतं. बरोबर. तुम्ही चालायची प्रॅक्टिस केली होती का आधी असं? आधी मी केली होती. म्हणजे रोज मी नॉर्मल 5-6 किलोमीटर जातोच. म्हणजे मला फिजिओनी सांगितलेलंच होतं की वॉकिंग चालू ठेवा आणि एक्सरसाइज जे आहेत ते तुम्ही रेग्युलर करत जा म्हणून. मी इव्हन परिक्रमेत सुद्धा मी करत होतो बरोबर. एक्सरसाइज. हम्म. तुम्ही परिक्रमेत तुमची दिनचर्या कशी असायची? दिनचर्या म्हणजे पहाटे, म्हणजे जो मेन जो आम्हाला अनिलदास महाराजांनी जे ओंकारेश्वरला नियमावली जे सांगितली, त्याच्यात त्यांनी एक पहिला नियम सांगितला होता की सूर्य उगवल्याशिवाय चालायला सुरुवात करायची नाही, आणि सूर्य जिथं मावळेल तिथं जे काय आश्रम वगैरे असेल, काय असेल, तिथं थांबायचं. म्हणजे आता संदीप प्रकाश दिसतो म्हणून चालायचं नाही, हा नियम मी पाळलेला आहे म्हणजे बरोबर. मैयाचा. हम्म. मग दिनचर्या कशी, म्हणजे सकाळी उठून निघायचे, मग मग दुपारी सकाळी चार आराम काय? 4 वाजता वगैरे असं उठायचं. मग जिथं मिळेल तिथं आंघोळ वगैरे करायची, पूजा अर्चा वगैरे करायची. मग ते झालं की म्हणजे उजाडलं की चालायला सुरुवात करायची. ते कोण बरोबर असो किंवा नसो. बरोबर. आणि मग साधारण 12 पर्यंत चालणार. मग 12 वाजता जो आश्रम लागेल मग तिथं भोजन प्रसादी व्हायचं. मग काही वेळेला कसं असतं, भोजन तयार असतं. काही वेळेला म्हणतात छोटा आश्रम असलं की बाबाजी आ जाओ बैठो, एक आधा एक घंटा लगेगा. मग बरोबर. तेवढ्या ह्याच्यामध्ये मग आपले काही बाकीचे कार्यक्रम असतील, म्हणजे कपडे धुवायचे वगैरे, तेवढ्या हो. ह्याचे धुवून घ्यायचे हा. आणि ते वाळत टाकायचे. म्हणजे त्यांचं भोजन प्रसादी होईपर्यंत कपडे बरोबर. पण आपले वाळून जातात. हा. आणि मग नंतर थोडी विश्रांती घेऊन परत चालू करायचं. मग संध्याकाळी 5-5:30 वाजले की मग जेवढं शक्य होईल तेवढं हे करून 5:30ला मी संपवायचं हम्म. अशी तुमची दिनचर्या असायची. परिक्रमा दिनचर्या. आणि मी करताना, हम्म. दुसरी परिक्रमा करताना हा. तुम्हाला काही अडचणी आल्या का? अडचणी येतात, म्हणजे अडचणी कोणालाच आले नाहीत असं होत नाही. पण त्याच्यावरती मयाच ते हे करते. आता एक अडचण म्हणजे अशी तुम्हाला सांगतो, ज्यावेळेला आपण जबलपूर वरून पुढे निघतो, हम्म. तिथं डाव्या हाताला गेलं की एक जंगल लागतं आणि मयाचं असं खाली हे लागतं, दूध झाडासारखं असं लागतं. हम्म. तर तिथं शेतातून जाताना मी पाय घसरून पडलो. एकटाच होतो आणि आपल्याला सवय नसती ना त्या शेतातली. म्हणजे हा मोठा अनुभव आला. पण तिथं उठलो, मैयाचं नाव घेतलं, नंतर मग परिक्रमे मी सुरुवात केली मग परत. हा अनुभव आला होता हम्म. शारीरिक. बरोबर. त्याच्या आणि व्यतिरिक्त बाकीचं काय नाही. आणखीन कधी असं अडचण निर्माण झाली आणि त्याच्यावर कशी मात केली, असं काय? अडचण म्हणजे तेवढंच, आणि बाकीचं मग काय, तुमचं ताप येतं, हे येतं, ते किरकोळ असतं. मग ते प्रत्येक आश्रमामध्ये आपल्याला सुविधा असतात, बरोबर. डॉक्टर असतात किंवा हे मिळतात आपल्याला बरोबर. औषध गोळ्या. तुम्ही दररोज साधारण किती किलोमीटर चालायचा? मी संपेपर्यंत सुरुवात केल्यापासून ते 20 ते 25 एवढंच माझं टार्गेट होतं. कारण मला कसं होतं, माझे जे डॉक्टर आहेत आर्थो म्हणजे हार्टचे डॉक्टर, त्यांनी मला सांगितलं होतं की कोणाशी तुम्ही स्पर्धा करू नका, आपल्याला जेवढं सहन होईल तेवढंच किलोमीटर तुम्ही चालत जा. तुम्हाला वाटलं 20 किलोमीटर सफिशियंट आहे किंवा मी अजून 5-1 किलोमीटर चालू शकतो, तेवढं चालायचं. आणि आपल्याला शरीर सांगत असतो प्रत्येक वेळेला, तिथं आपण स्टॉप करायचं. त्यामुळे मला परिक्रमेत कधी पायाला फोड आले किंवा पाय दुखले किंवा हे झाले, कधी काही त्रास झाला नाही. बरोबर. ते चांगलं झालं. हो हो. परिक्रमेत तुम्हाला कोण साधू संत भेटले, त्याच्याविषयी काय सांगाल? आ
परिक्रमा सुरू झाल्यानंतर आपले ते हे बाबाजी भेटलेच होते, सियाराम बाबांचा आश्रम हो. ते भेटले. आणि त्याच्यानंतर एका गावामध्ये हम्म. एक कुटी होती, साधू बाबांचीच कुटी होती. हम्म. तर आम्ही राहायला त्यांच्या इथंच होतो आम्ही. हम्म. आणि म्हणजे प्रत्यक्ष त्यांचं हे कसं असतं दिनचर्या वगैरे सगळं आम्हाला बघायला मिळालं. आणि आम्ही तिथं फक्त दोघं तिघच होतो आम्ही तिथं, जास्त संख्या नव्हती. हम्म. आणि त्याच्यानंतर अजून एक आश्रम होता, त्या मला वाटतं रामघाट म्हणून त्या घाटाचं नाव आहे. तिथं ते एक बाबाजी होते, रामदेव का राम बाबा म्हणूनच म्हणायचे ते. हम्म. तर ते हरिद्वारवरून आले होते आणि त्यांनी तिथं आश्रम स्थापन केला होता. हम्म. तर त्यांच्या सान्निध्यात आम्ही त्यांची कुटी वगैरे सगळं तिथं बघितलं. असे 2 साधू महाराज बघायला मिळाले आम्हाला. बरोबर. मग त्यांच्याविषयी काय अनुभव आले तुम्हाला? म्हणजे त्यांचे काही विशेष लक्षात राहण्यासारखे अनुभव आले का, कसं काय? त्यांच्याविषयी म्हणजे त्या आता जे रामबाबा म्हणून जे मी सांगितलं, तर तिथं गर्दी खूप होती. पण उलट त्यांनी म्हणजे असं हे जाणून दिलं नाही, पण फ्रेंडली होते ते. आणि आम्हाला सुद्धा म्हणायचे की तुम्ही कुठल्या गावावरून आले, काय आले, आणि त्यांना खूप आश्चर्य वाटलं. आणि हम्म. नंतर मग तिथं आम्हाला म्हणजे शिधा वगैरे दिला होता. आम्ही सगळ्यांनी एकत्र मग तिथं बसून रोटी वगैरे बनवली आणि आम्ही सुद्धा त्यांना भोजन प्रसादी दिले संध्याकाळची. परिक्रमा करताना तुम्ही सोबत पैसे ठेवले होते का? आणि ठेवले होते तर वापरायची वेळ आली का? पैसे सोबत ठेवायला लागतात. हम्म. म्हणजे कसं असतं, प्रत्येक गोष्ट माझ्यावरती डिपेंड राहून चालत नाही. हम्म. काही वेळेला कसं असतं, आता बोट वगैरे आपण बदलतो, आपण समुद्र पार करताना तिथं पैसे द्यावे लागतात. हो. आणि त्याच्यानंतर उत्तर तटावरून जाताना वाटेत छोट्या छोट्या नद्या लागतात. हम्म. मग तिथं नावडे असतात. मग त्यांना सुद्धा 10-10, 20-20 रुपये काय काय लागतात. आणि हम्म. मग काही वेळेला कसं होतं की ज्याला आश्रम नसतो, जंगल असतं किंवा किराणा मालाचं दुकान असतं किरकोळ, मग अशा ठिकाणी भोजन प्रसादी मिळेल किंवा नाही मिळेल सांगता येत नाही. म्हणून त्याचा बंदोबस्त आपल्याला आधीपासून करायला लागतं. या उद्देशाने मी पैसे ठेवले होते बरोबर. हम्म. ओके. परिक्रमेत असताना तुम्हाला कधी असुरक्षित वाटलं होतं का? परिक्रमेत असताना तसं म्हणजे अजूनपर्यंत वाटलं नव्हतं, कधीच नव्हतं वाटलं. म्हणजे असं कधी कधी होतं की आपण चालतोय, लेट झाला, आश्रम आला नाही, मग अशी भीती वाटते की पोचू की नाही वेळेत आपण, का जंगलातच अडकतोय, असा कधी प्रसंग आला का? नाही, तसं नव्हतं. म्हणजे मी एक कसं करत होतो, आधीच्या आश्रमामधून निघताना पुढच्या आश्रमाचे 2-3 आश्रमाची मी माहिती अगोदर विचारून घेत होतो. हम्म. आणि त्या साधारण ह्याच्यात आणि आपली चालायची म्हणजे शारीरिक हे कुवत, या ह्याच्यावरतीच मी चालायचं. आणि बरोबर 5:30च्या दरम्यान जिथं थांबता येईल अशा हिशोबाने चालत होतं. त्यामुळे तसं कुठलं हे वाटली नाही भीती, किंवा असं जंगलातलं हे वाटलं नाही. बरोबर. तुमचा काय अनुभव आहे की आपण जर परिक्रमा एकत्र सुरू केली, समजा, म्हणजे हम्म. आता तुम्ही हम्म. इथून तर एकटे गेला होतात, पण तिकडे हो लोक हो, भेटतात आपल्याला जेव्हा परिक्रमा उचलतो, तर बरोबर. आपल्याबरोबर जे सुरू करतात ते शेवटपर्यंत आपल्याबरोबर राहतात, असा ग्रुप टिकतो का? तुमचं काय मत आहे त्याचं? नाही, शक्यतो नाही टिकत. हम्म. म्हणजे मयाच टिकून देत नाही आपल्याला. हा. म्हणजे एक निरंजन सुख आपण म्हणतो, हम्म. त्यामुळे ती शक्यतो आपल्याला एकट्यानेच परिक्रमा करायला लावते. म्हणजे त्यामुळे जरी ग्रुप नाही असले तरी पुढं मागं होतात, परत भेटतात, पुढं 15 दिवसांनी, महिन्यांनी भेटतात, पण एकत्र असे राहत नाहीत. प्रवासात तुम्हाला काही संकटे आली, त्याच्याविषयी तुम्ही काय सांगाल? म्हणजे लक्षात राहण्या, तुमच्या पूर्ण परिक्रमा, आपल्या जीवनात कसं असतं की एखाद्या ठळक हम्म. घटना असतात त्या आपल्या लक्षात राहतात, हम्म. तशी परिक्रमेतली बरोबर. एखादी ठळक घटना कुठली आहे की जी तुमच्या लक्षात राहील? ठळक घटना म्हणजे तेच जे पाय घसरून मी जे पडलो हम्म. परिक्रमेच्या वेळेला, हम्म. जबलपूर पासून भेडा घाटला, हा. ते म्हणजे ते कायमची लक्षात राहील अशी होती. हा. म्हणजे परिक्रमा बरोबर. करून आले हे होतं. हम्म. आश्रमातली व्यवस्था कशी असायची तुम्ही जिकडे राहायचा? सगळे आश्रम म्हणजे खूप चांगले होते. आणि त्यांचे जे सेवेकरी वगैरे असायचे, म्हणजे अगदी आपुलकीने वगैरे आपल्याला विचारायचे. आणि काय हवं नको ते नुसतं जरी आपल्या परिक्रमावासीला जरी शेजारच्याला विचारलं एखादी काय आपल्याला हवं असेल, त्यांना ऐकायला गेलं ना, ते म्हणजे बाबाजी इधर आओ, क्या मांगते आपको. हम्म. म्हणजे काय पाहिजे ते आपल्याला ते द्यायचे. ते बरोबर. म्हणजे सेवाभावी त्यांच्याकडे वृत्ती खूप आहे. बरोबर.
तुम्हाला असा कधी अनुभव आला का की काही आश्रमांमध्ये कसं होतं की आपण गेल्यावर आपलं चांगलं स्वागत होतं आणि काही हो ठिकाणी हो. कारण नसताना आपला अपमान पण होतो काही जणांचा. तसा कधी अनुभव आला का? नाही, मला तसं नाही आलं हम्म, अनुभव. हम्म, कारण कसं होतं, मी शक्यतो एकटाच असायचो. हम्म, त्यामुळं आणि कसं असतं, आता तुम्ही काही वेळेला आदिवासी भाग असतो, मग तिथं तुम्हाला आश्रम मिळेल असं नाही. गृहस्थाश्रमच्या हो, घरी राहायला लागतं. आणि कसं असतं, की एक म्हणजे असं, की मी सुरुवात केल्यापासून कधी मला शिधा घेऊन स्वतःच्या हाताने स्वयंपाक करावं लागलं, अशी एकदा पण वेळ आली नाही. आता ज्यांच्याकडे राहायचं ते काय म्हणायचं, "तू आमच्या दोघांचं बनवायचं." त्याच्यात एका परिक्रमावासीचं व्हायचं. हा, असा बऱ्याच वेळा अनुभव आला. बरोबर. परिक्रमा करताना तुम्हाला असं कधी वाटलं की अर्धवट सोडावी, आता बस झाला, दुसरी परिक्रमा करताना? म्हणजे कधी हां, कधी असं तसं होतं वाटलं की तुम्हाला. हा वाटलं होतं तसं. हा कशामुळे तर वाटलं? तुम्हाला सांगतो, शहापूर नावाचं गाव लागतं हम्म, परिक्रमा करताना. हम्म, म्हणजे मेन तुम्हाला सांगतो, शहापूरच्या अगोदर एक नवीन आश्रम झालेला आहे. हा, म्हणजे त्याच्या अगोदर जंगलच चालू होतं. हम्म, ते जंगल पार करून गेलं की डाव्या हाताला एक नवीन आश्रम झालाय. मग तिथं मी मुक्काम होता आणि तिथून मेन जे शहापूर गाव आहे ते 3 किलोमीटर अंतरावरती. हम्म, तर तिथून डायव्हर्सन, एक लेफ्ट साईडचा रस्ता आणि एक राईटला. तर तिथं मारुतीचं मंदिर आहे. बरेचसे परिक्रमावासी शहापूरला गेले की मारुती मंदिरात राहतात. आणि उजव्या हाताने चालत गेलं की मेन रस्ता परिक्रमेचा आहे, म्हणजे हे गाव अवॉइड होतं आणि आपण डायरेक्ट परिक्रमेच्या रस्त्याला जातो. ते सुरुवात केल्यानंतर जे घाट लागले आम्हाला, हम्म, ते खूप प्रचंड घाट लागले त्या दिवशी. हम्म, तिथं असं वाटलं की अरे कुठून आपण हे तर आलो म्हणून, आणि हम्म, सगळे अवघड घाट होते. हम्म. चढायला खूप अवघड होते. म्हणजे घाट म्हणजे चढाव होता रस्त्याला. चढावच खूप होता. हा, बरोबर. परिक्रमा करताना कोणी तुम्हाला गूढ व्यक्ती भेटली का? म्हणजे तुम्हाला नंतर वाटलं की ही मैया होती किंवा कोण, असं तुम्हाला कधी अनुभव आला का? नाही नाही, तसं नाही अनुभव आले. हम्म, पण एक सांगता येईल हम्म, की पिपरी नावाचं एक गाव लागतं. हम्म, तर त्या गावातून खाली गेल्यानंतर हम्म, एक छोटी नदी होती. ती नदी पार करून असं वरती गेलो हम्म, आणि एक 6 किलोमीटरचं एक जंगल गेलं. हम्म, म्हणजे मला वाटतं सागाची झाडं होती दुतर्फा. हम्म, आणि जेमतेम 1 फूट पण अंतर म्हणता येणार नाही, म्हणजे 8-10 इंच एवढंच रस्ता होता, हम्म, पायवाट म्हणतो आपण तसं. आणि दुतर्फा झाडाची पानं पडली होती. आणि असं चालतोय चालतोय, दुपारची वेळ होती. आणि त्यावेळेला मला जाणवलं की म्हणजे पाणी जरी प्यायचं असेल तर आपल्याला मागं वळून बघता येत नव्हतं, अशी परिस्थिती होती. आणि मागं वळून बघता येत नव्हतं, उभे उभेच पाणी प्यायचं आणि पुढे चालू करायचं, असं करायला लागायचं. आणि तो जो ट्रॅक जो होता, पण मला नंतर जाणवलं, म्हणजे असं जवळजवळ 2 ते 3 किलोमीटर पर्यंत झालं की मला तिथं थांबून दिलं नाही. म्हणजे आपण काय करतो गर्दीमध्ये वगैरे, कसं आहे, मागचा माणूस आपल्याला पाठीमागून धक्का देतो, हम्म, तसं मला माझ्या पाठीमागच्या सॅकला कोणतरी ढकलतंय, थांबू नको पुढं हो, असं मला 3 किलोमीटर जाणवलं. आणि त्याच्यानंतर ती हद्द संपली. त्याच्यानंतर मग काही नाही, म्हणजे हा म्हणजे एकदम अंगावरती काटा येणारा अनुभव आला. आता हीच बरं, मैयाच असणार. हं. बरोबर. म्हणजे तो जंगलाचा रस्ता होता म्हणून मैयाने तुम्हाला तिकडून हो लवकर हो हो. पोहोचवलं. आणि तिथून पुढे गेले की सीतामाईचं आश्रम तिथं लागला पुढे गेलं की. तुम्हाला असं कधी वाटलं का परिक्रमेत की अश्वत्थामा भेटला म्हणून? नाही नाही, तसं काही नाही जाणवलं. म्हणजे कसं असतं, हम्म, आताच्या परिक्रमेतला मी म्हणजे आता तुम्ही अश्वत्थामा किंवा मैयाचं हे सांगितलं, याच्यावरून एक आठवलं. ज्यावेळेला मी समुद्र पार करून गुजरातमध्ये एंट्री केली, हम्म, हा, तिथं 3 किलोमीटर वरती महाराष्ट्राचा एक आश्रम लागतो. हम्म, मला वाटतं आळंदीचे कोणतरी महाराज आहेत, त्यांनी तिथं आश्रम स्थापन केलेला आहे. तर मैयाच्या शेजारी हे मैयाचंच देऊळ आहे आणि आश्रम खूप मोठा आहे. मग तिथं बघितल्यानंतर इतकं मला प्रसन्न वाटलं की मी त्यांना विचारलं, मी 2 दिवस राहू का म्हणून. ते म्हणाले राहा म्हणून, आडनाव वगैरे विचारलं, राहा म्हणाले. मग मी तिथं 2 दिवस राहिलो. मग तिथे जे मेन होते, मग ते त्यांच्यावर गप्पा मारत होतो रात्रीचं. मग ते आम्हाला विचारतो, अनुभव काय तुमचं, हे काय हे काय. मग त्याला त्यांनी मला सांगितलं होतं की तुम्हाला एक सांगू का म्हणाले, तुम्ही स्वतः पण अनुभव घ्याल की ज्यावेळेला आपण परिक्रमा करतो, हम्म, पूर्ण परिक्रमा करेपर्यंत त्यांनी बरोबर. कॅल्क्युलेशन सांगितलं
की जर समजा अख्ख्या परिक्रमेत 2 ते 3 लाख लोक जर परिक्रमा करत असतील, तर त्याच्यातला जो एक भाग्यवान जो असतो त्याला म्हणजे नर्मदा मैयाचं, अश्वत्थामाचं किंवा मारुतीचं, या तिघांच्या पैकी एकाचं दर्शन ओझरत होतं आणि आपल्याला ते कळत पण नाही. बरोबर असं त्यांनी मला सांगितलं होतं. बरोबर. तसं आहे. तुम्हाला पूर्ण प्रवासात परिक्रमेमध्ये हं. पूर्ण प्रवास चालू असताना तुम्हाला स्वतःमध्ये काय बदल जाणवले? बदल म्हणजे की अगोदरची मी जी परिक्रमा खंडित झाली होती पहिली, माझा मेन उद्देश किंवा फोकस तेच होता की ही परिक्रमा खंडित होऊन द्यायची नाही, संकल्प करायचा आणि पूर्ण करायचं. मग त्यामुळे मैयानी पूर्ण करून घेतली आणि त्याच्यात मला असं जाणवलं की इच्छाशक्ती जर आपली चांगली असेल, पॉझिटिव्ह असेल, तर मैया सुद्धा येऊन आपल्याला मदत करते वेळोवेळी. हा चांगला म्हणजे हे हा. जाणवलं मला. तर तुमच्या स्वभावात तुम्हाला काय फरक पडला असं वाटलं का? परिक्रमा केल्यामुळे तर तुमच्या स्वभावात हा, काय फरक पडला असं? स्वभावात म्हणण्यापेक्षा तुम्हाला सांगतो की मैयाची परिक्रमा करत असताना हे जे आपले षड्री पूजा आहेत, हो. त्याच्यातलं जे आपण म्हणतो ना, मला लोभ हा जो असतो तो पूर्ण नाहीस झाला हे जाणवलं. म्हणजे आता कशाची इच्छा नाही. आणि काय म्हणतात ना की अं, म्हणजे आपल्याला जर धन पाहिजे असेल तर आपण लक्ष्मीची तपश्चर्या किंवा हे करतो, पूजा करतो, आणि शारीरिक हे पाहिजे असेल मारुतीची करतो. तसं असं म्हणतात की तुम्हाला जर विरक्ती पाहिजे असेल तर मैयाची तपस्या करायची आणि तिथं तुम्हाला 100 नाही 200% तुम्हाला तिथं हे अनुभूती येतेच ती. विरक्ती मिळते. विरक्ती मिळते. हम्म. तुमच्या असं परिक्रमेतला एखादा अनुभव असा आहे की जो सांगायचा राहून गेलाय असं काय तुम्हाला वाटतंय? तसा अनुभव म्हणजे एक दुधी नावाचं गाव होतं. त्या गावामध्ये मी जवळजवळ 300 किलोमीटर पुढे होतो आणि हे व्हॉट्सअपला सांगितलं आणि तिथल्या आश्रमातल्या माणसांनी पण सांगितलं की एक बाबाजी परिक्रमा करत होते. मी त्यांचं नाव आता विसरलो. म्हणजे एकदम 35 ते 40च्या वयोगटातले, आणि ते म्हणजे अंगावरती कपडे नाही, स्वामी समर्थांच्या सारखंच ते परिक्रमा करतात. आणि त्यांच्या बरोबर म्हणजे ते फक्त पाण्यावरती परिक्रमा करतात. ते दिवसभरात काहीच खात नाही. ते दिवसभर पाणी प्यायचं आणि त्यांची म्हणजे सगळीकडे सुविधा वगैरे असते. असं ते परिक्रमा करतायत. मग असं ऐकलं तर मला वाटतं इंदूरचे ते महाराज आहेत कोणतरी. तर हे म्हणजे त्यांचे. आणि नंतर मला अमरकंटकला मग त्यांचं सत्संग होता. महाशिवरात्री होती दुसऱ्या परिक्रमेत. त्याच्या आदल्या दिवशी सत्संग होता. मग ते सत्संगाला आम्ही तिथं 3 तास मी होतो तिथं. या अनुभव म्हणजे आठवणीत राहण्यासारखा हा अनुभव आहे. आणि ज्याला आपण जयंती माता मंदिरातून लक्कडकोट जे जंगल पार करतो चालताना 21 किलोमीटरचं, आता हा एक अनुभव आहे की चालताना कसं झालं, आपण मैयाचं किंवा स्वामी समर्थांचं नामस्मरण करत चालत होतो आणि आपल्याला काय म्हणजे खालून आपण एवढं काय बघत नाही बारकाईने. तर त्याला आम्ही 7-8 जणांचा ग्रुप होता. आम्ही 2-3 वयस्कर होते, बाकीचे यंग होते. मग नंतर पुढे जाऊन ते थांबले आणि आम्ही नंतर पुढे गेलो. मग त्यांनी आम्हाला विचारलं की तुम्हाला वाटेत काय खुणा दिसल्या का म्हणून. मी म्हटलं नाही, लक्ष नव्हतं म्हटलं. मग ते म्हणाले अहो आपण जायच्या अगोदर 2 मिनिटं तिथून वाघ गेला होता म्हणाले, पास झाला, त्याच्या पाऊल वाटा तिथं दिसत होता. म्हणजे हा असे अनुभव आले खूप. बरोबर. परिक्रमेचं फलित काय, म्हणजे तुम्हाला काय वाटलं की परिक्रमेमुळे तुम्हाला काय मिळालं जीवनात? जीवनात म्हणजे काय म्हणतो ना, आपण ज्याच्यासाठी परिक्रमा करायला गेलो, म्हणजे आपल्याला आध्यात्मिक काहीतरी उन्नती करायची किंवा आपल्याला आत्मशांती पाहिजे, नामस्मरण म्हणा किंवा आपल्याला. आणि माझं कसं होतं, माझा स्वभाव जास्त करून मला असं जेवढं एकटं असं किंवा राहायला येईल तेवढं जास्त मला कम्फर्टेबल झोन वाटायचं. जास्त आता परिक्रमा असतील अशा ठिकाणी नाही. मग अशा ह्याच्यातून मी असं निसर्गाच्या सान्निध्यात जाणार, तिथं काय आपल्याला तपश्चर्या वगैरे काय करायचं असेल बाबा तर तिथं आपण हे करणार. आणि ते जे मिळवायचं होतं ते सगळं पूर्ण मिळालं. तुम्ही परिक्रमा करून तुम्ही पूर्ण समाधानी आहात? हो 100%. मी 2 परिक्रमा केलेल्या आहेत पायी. तर हे परिक्रमा करत असताना मला
घरून खूप सपोर्ट मिळाला. त्याच्यामध्ये प्रामुख्याने माझी पत्नी व मुलगा यांचा मोलाचा वाटा आहे. त्यांचं सहकार्य पण आहे. त्यामुळं त्यांच्यामुळे ही माझी नर्मदा परिक्रमा पूर्ण झालेली आहे. त्यामुळे त्यांना विशेष धन्यवाद देतो. त्यांचे पण खूप आभारी आहे. तसंच ही परिक्रमा करत असताना मला ज्यांच्यामुळे परिक्रमा करायची स्फूर्ती मिळाली ते सौ प्रतिभा चितळे मैया व सुधीर चितळे, तसंच मुंबईच्या एक ताई आहेत अश्विनी दुधवाडकर आणि पुण्याचे धनंजय नाईक आणि सौ व श्री तावसे, या सर्वांचं मोलाचं सहकार्य मिळालेलं आहे. वेळोवेळी त्यांनी मला म्हणजे काय येणाऱ्या अडचणी म्हणा त्याच्यासाठी त्यांनी खूप मदत केलेली आहे. तर या सर्वांचं आभार आहे, खूप आभारी आहे मी. तसंच परिक्रमा करत असताना ज्ञात अज्ञात व्यक्तींनी खूप मदत केली. म्हणजे आश्रमामध्ये म्हणा किंवा घरगुती जिथं राहण्याची अशी ज्यांच्याकडं राहायची म्हणजे आश्रम नसताना असं राहायची वेळ आली, तिथंसुद्धा बऱ्याच जणांनी मदत केली. काय समजा काय आमच्यावरती संकट आले असतील किंवा काय आम्हाला काही गोष्टी हव्या असतील तर त्यांनी निःसंकोच आम्हाला दिलेल्या आहेत. आम्हाला खूप सहकार्य केलेलं आहे. तर त्या सर्व म्हणजे ज्ञात अज्ञात लोक जे आहेत त्यांचं आणि जे आता मी जी नावं घेतली त्या सर्वांचं, आणि परत एकदा विशेष असं माझी पत्नी मुलगा यांचं खूप आभार आहे आणि त्यांना धन्यवाद आहे. आणि ह्याच्यामध्ये परिक्रमेत त्यांचा खरं म्हणजे सिंहाचा वाटा आहे. म्हणजे त्यांनी त्याग केला. म्हणजे माझी परिक्रमा तर झालीच, माझ्या परिक्रमेच्या बरोबर त्यांची सुद्धा घरामध्ये बसून 6 महिने म्हणजे माझ्या व्यतिरिक्त राहायचं हे फार मोठी त्यांचं हे कार्य आहे आणि ते सुद्धा मैयाच्याकडूनच पार पडलेले आहे. त्यांना त्यावेळेला तशी बुद्धी दिली आणि त्यांनी निसंकोच आम्हाला परिक्रमा करायला जाण्यासाठी जी परवानगी लागते ती हसतमुखाने दिली आणि त्याबद्दल मी त्यांचं विशेष आभार मानतो. तर मग ह्याच नोटवर आपण आपली मुलाखत संपूया. आणि माझ्या चॅनलला तुम्ही मुलाखत दिली त्याच्याबद्दल तुमचे मनापासून आभार. आणि असंच परत कधी आपण भेटूया. तर अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी बघत राहा भारत भ्रमंती. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही नक्की कॉमेंट्समध्ये कळवा. भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे हर.